जगात कोणच ना दिसता म्हाका तुजीतली सुंदर बायल चडी चलू बायल म्हणून मेळटल म्हणून हांव सपनांत सुद्दां पळयलें नाशिल्लो थोडे जाणांक सूख मागून सुद्धा मेळटा आनी थोडे जाणांक आपोआपच मेळटा खरें तर म्हाका हें लग्न जावचें मन नाशिल्लें जाल्यार मागीर डॅडी रुपलासाठी म्हाका हें लग्न जावचें पडलें मागेल बी अगदी तशेंच आशिल्लें हांव बी लग्न जायना म्हणून आशिल्लें रुपा आनी पण मागेल नशिबात तूं आशिल्लें आनी तुगेल नशिबात हांव आशिल्लो आनी तूं मागेलें जिवनांत येयलें आनी मागेलें जिवन धन्य जालें पळय खरें कितलें प्रेम करता तूं म्हजें माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम करता हांव तुका मनशान इतलें प्रेम कोणाचेर करून दितो कित्याक काय म्हणल्यार तेका तें प्रेम अखेर पर्यंत मेळना रुपा आमगेल्या मधुर प्रेमाचो वेळ ह्यो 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 प्रेम प्रेम ह्यो योगा योगान येयला आनी ह्या प्रेम प्रसंगार एक सुंदरशें गाणें म्हण पळया खरेंच लागेल राजा तुमची असल्यो घोव मेळ्ळो म्हाका खरेंच हांव ह्या संवसारांत खूब भाग्यवती आसा
बरे रुपा म्हाका थोडे कारवार काम आसा थोडे हांव वचून येता तू थोडे आराम कर ओके बाय बाय बाय. सुनबाय किती मामा सुरेश ऑफिसात केन्नाच गेलो आताच गेलते मी. हांव तुगेल्या बापाय समान आसा हांव कितें उलयलें म्हण राग धरूं जायना मागेलें कितें चुकल्यार तें मान घेवन धरूं जाय ह्या घरची मान मर्यादा आबरू आतां तुगेल्या हातांत आसा हांव म्हातारो मनीस एक पिकिलें पान केन्ना झडून पडटा हें सांगूं जायना माझ्या फाटल्यान मागेलें एक ल्हान अशें पील आसा तेका तुमी बरें सांबाळूं जाय बरें मामा माझे पर्यंत हांव जाता तितले प्रयत्न करतले तुम्ही काळजी करनाका. रुपा पळय आमच्या घरचेरी बी ती पालखी मिरवणूक आसा तेन्ना हांव मात्र थंय वचून येता बरें वचून या पण बग्गी येत हा. बरें ते वचून येता वहिनी ए वहिनी ओय, किती कटकट हेक्टो वयता म्हणल्यार हेक्टो येता. खडे जालो हेंगेले हरून आयकिता हेंगेले आयकिते जाल्यार हांव मन वयतले. बाय एकट्याक पयस केलेच बरें. कितें रे वहिनी तू ह्या घरात पाऊल दवरली आणि ह्या घराची कायच पलटून गेली. खरंच ते जाणट्या लोकांक सांगचे बायला शिवाय घरात शोभा ना म्हणून. वहिनी भाऊ कामाक गेलो. काय तो कामा वचले जाल्यार तुमकां गिळू खंयच्यान मेळटले. वहिनी हांव जल्माक येवन सुद्धा येना जाल्लो बरो आशिल्लो. फक्त दुसऱ्याक त्रास दिवचो ना जाल्यार ह्या घरासाठी हांव कांयच करू शकना वहिनी. आणि ह्या गोष्टीचं दुःख जाते असा. खरं तर हांव तुगेली सेवा करची वहिनी. त्याच्या बदली हांव तुजे कडल्यान सेवा करून घेऊ लागला. ती तुमगेली चूक ना मागेले नशीब फुटके की म्हाका असले घर मेळ्ळे. हाताळो हेक्टो उडो तुम्ही दोघी लोकांची सेवा करून हांव म्हण वतले. वहिनी तू आज एक नमुन्यान उलोवंक लागला. भाऊन कितें तरी उलयलें दिसता. कोण कितें उलयतलो तो कितें उलयल्यार तुमकां वायट दिसता म्हण तो तोंडात फोग घालून गप्पा आसा. म्हाका बी कळटा वहिनी. भाऊ तुझ्यासाठी काहीच करना. काम सोडल्यार आणि दुसरें कांयच ना तेगेल्या जिवनात. आणि हांव बी दुर्दैवी जन्माक येयल्लो तो बी कुड्डो जावन. रागाचे भाषण दिले म्हण राशन मेळना. तुमचं तुगेले भावाली काकुटी उरल्यार तू कितें काम करता आशिल्लो. वहिनी म्हाज्यान जावचें कितें तरी काम उरल्यार म्हाका सांग हांव करता वहिनी. काम करता खंय काम करता तू कुठं आनी कितें काम करतलो. वहिनी हांव कुड्डो म्हूण म्हाका खबर आसा वहिनी. पण तू म्हाका परत कुड्डो म्हूण म्हाका सांगनाका वहिनी. तुका म्हागेले राग येयल्ले उरल्यार म्हाका मार वहिनी म्हाका मार भरपूर मार. पण म्हाका वायट दिसना वहिनी. पण तू म्हाका कुड्डो म्हूण सांगनाका वहिनी. कुड्डू म्हणनाका कुड्डो कुड्ड्याक कुड्डू म्हणना जाल्यार तेका कितें देव म्हणटले. वहिनी आई म्हाका तुगेली आज खूब याद येवंक लागला गे आई खूब याद. तू म्हाका ह्या जगात सोडली गेली. आई तू म्हाका जन्म दिवन तू व्हड पाप केलें गे आई व्हड पाप केलें. आज जन्माक येवन
त्यानं माका गळून मार पडल्या खूप बरं असेल जेवणी खूप बरं असेल आई आई तू मग ह्या जगात सोडली गेली आई आई मग सदा वहिनी कुठं कुठं मान कुठे मारते असता की वहिनी आई आणि ते माझ्याला ऐकून जाईना ऐकून जाईना देवा देवा मग ह्या लाचार जीवनाचा कंठाळा यायला तू ह्या जीवनातल्या मका बघे मोकळं कर देवा बघे मोकळं कर अरे विनय कोण कोण मामा बरं असाल की तुम्ही विनय तुझ्या डोळ्यात तुझा रूपांकित बोलेल ना मामा ना हात मागेला मला आनंदाचे अश्रू येतात आणि ते उदार डोळ्यातून बाहेर येते असं बस आणि काहीच नाही विनय सत्य किती लेपाई करील हे लेप ना मग रूपाला स्वभाव खबर असा एणीच की तू की बोले नव्हतं ना बाबा ना वहिनी तर मागे इतकी बरी तसली वहिनी मिळायची झाल्या हा 7 जन्माचे पुण्य केले मुलगा तुझ्या ते आनंदाचे अश्रूच काय मामा हा वहिनी कापायचा वहिनी ए वहिनी वहिनी किती जीव वैतारे हा वहिनी बाई मोठी डोला किती बोलवू नका तो उलेले लोक बरे दिसले म्हणून झाला त्या देवात बरे दिसले डॅडी खरेच खरेच तुम्ही मग काही धक्का धान राहिले ते घाट काढून हा मान भेटले रूपा काम केलं म्हणून मनीष मारना पण डॅडी मागेल मनाचो भावनेचा तरी विचार करा हा व्यक्ती किती मग करतले तो या घरात येऊची पहिली ते लोक आनंदात असते तो हे तर त्यांना दुःखाशिवाय सुख त्यांना दिला साडी पुढे खाली तर तुमका अरे कुठ्या डोळ्यात कुठं तर कुठं मनात कुठं हाय रूपा कोण सांभाळू नाही डॅडी मागे घरात बसू लोक आहे मागे मला खबर आहे कोण मला सांगते लागना डॅडी हे मला तर खबर ना 4 दिवस हा या घरात येला त्या दिवसात माझ्या घरात वहिनी खरंच आमका तुझ्या राग ना आणि तू आमका परके समजे ना का वहिनी रूपा तू मागे रे नाव वैर हाडले म्हणून झाले तो असे वागतले म्हण का यार हा तू या घरात केना दिनाश ए कुठा तू आणखी काय केला चल तुझे मार अच्छा बना डॅडी चल बाकी चल डॅडी तुम्ही मागे मनाविरुद्ध हे लग्न करून दिले आणि मागे आनंदमय जीवनात एक फळमुळ्याची वावटळ हल्ली आता हा तुमच्या सगळ्या जीवनात वावटळ हल्ली हे सगळे तू तुझ्या गर्वाच्या बळाचे रुलायचा पण एक लक्षात ठेव संकटा वेळेत आपलेच मनीस पावता एक बाप या नात्याने दोष सांगता हे मुका तरी तुझ्याला वागण्यात बदलत आणि तुझे त्या मामा मन दुखो नका तू त्यागेले मन दुखेल्या तू बरे जाय मागेले हाव बोलून घेतले बाकी तुमचे तत्वज्ञानाची गरज ना जे तुका बरे दिसतात तसं वाग
हाय रूपा. हवी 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 तू इतके दिवस खय अशी हवी तुगेले यादी दिवस काढते गावभर फिरते असेल. हवी हवी खरेच तू गेली यादी हवेचेन जाऊन गेले हवी हवी आता हिंगत राहू दे. आता तू एक विवाहित आहे. हा विवाह लावला तू गेले घरात लोक हे सांगतले. माझ्या तिथे सोड राहू जाणार रे हवी हवी तू मग या घरातल्या घर रे ह्या नकात माझ्या राहू जाईना. रूपा घर पळेला बरे असा घरातल्या तो बाहेर ह्या घरातला लोका काय मागे राव कायम भिकार होईल. पण माझे ते गेले बाप्पा आणि ते गेले भावात किती सुलू दिना. काटो काठानच काढतो तो तुझ्या गावात विश्वासात घेऊ आणि पण मग भय दिसता. आज हा असा म्हणून तू काही भी नका. अभि हाताशिवाय जगू शकणार. अभि तू यो पण हा तू चहा काय काढता. तू मागायल्याशिवाय जगू शकणार. तू गेल्याशिवाय आरामात जगू शकता. माका तुगेल्याकडे थोडं हिशोब पुरा करू जाय. ते हिशोब मोकळं झालो की या अविनाश तुगेल्या जीवनाचा सर्वनाश कसं करता ते थोडा दिवस पळत येत आणि ती हा होती तुका माझ्या राग उरल्या. तू मका चाय विष घालून दिल्या हांव सहज मरता आशिल्लो. तुगेल्या जीवनाच्या मार्ग आड केलो काटो काढचो ह्यो एक सरळ उपाय. आणि थोडे दिवस थांब रे. रूपा तो म्हातारा कोण? या घराचो मालक तू कोण? माता रूपाकडे थोडे काम आशिल्ले. रूपा हो कोण? मागील दोस्त. पण दोस्तीची बी थोडी मर्यादा होता. हे तुझे चारित्र्याचे लक्षण नाही. एका दोन पहिले लगीन कर खर्चा पहिले ते गेले चरित्राचो विचार करूच आशिल्लो. आता तेका खूप वेळ झाला. आता आमगेलो प्रेमाचो विषय जर तुम्ही बाहेर घातल्या तुमगेले घराणा ती अब्रू येतली. आणि एक पटी अब्रू बाहेर गेला ती ₹1,00,000 दिल्या परत. तुमच्याला एकमेकांचे प्रेम असतात. होय आणि तुझ्या अंतर ते पळून जाईना जर तू
वागचे बरोबर दिसना. मग तर तुमच्या बरोबर रावची मी बरे दिसणार. चलावी आम्ही काही बाहेर बसून पटकन येऊया. त्यांचा रांधून वाढू हा की नेमके दासीने. हा रुपा हा सांगितलं ऐकय. आमच्या या देवघरात तू असे वावफळ उठे नका. या घराची अब्रू अशी बाहेर घाल नका. पाय पडता तुका. पण ते काही एक कंडिशन असा. तुम्ही एकाची नंतर हाय बाकीने कसे पळून गप्प राहू जाय आणि हा किती उलयले ते ऐकून घेऊ जाय. तुझ्या मनाप्रमाणेच करता. बरे रुपा हा येता. बाय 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 बाय. रुपा तू हे करचे कर्तव्य माका बरोबर दिसना. तुझ्यापेक्षा मला जास्ती कळता किती बरोबर आणि किती चूक म्हण. रुपा तू तू तुगेल्या घोक फसयता असे तुका दिसता. मग जे बरं दिसता ते हाव करता. मग कोणी सांगचे लग्न. रुपा तुझ्यासारख्या एक विवाहित स्त्री असे वागचे शोभा दिसता. मग कधी ते काहीच लग्न. तू तुझे रीतीन राव हाव मागे रीतीन राव. म्हटल्यार हांव तुका सून करून हाडलो तेजे वर्तू म्हाका अशें दिता. तू म्हाका सून करून हाडलो ते म्हाका सुख देऊक न्ही तर मागेली बाप्पाली इस्टेट खडप करो. मागे जीवनाचे मागे भविष्याची वाट लायली. आता हाव तुमच्या सगळ्या जीवनाची वाट लायली. म्हटल्यार तुये या घरात लक्ष्मी म्हण पाऊल दवरला तर. लक्ष्मी देवा आजकालच्या बायला तुये कसली बुद्धी दिला ती तुकाच खबर आहे देवा. ती तुकाच खबर. हा मागेले या घरात एक सून म्हण येतली. मागेले लक्ष्मी या घरात येतली म्हण हांव तेका हाडिलो. पण ही अशी कैदाशी जातली पण म्हाका खबर नाशिल्ली रे देवा. विनू अरे विनू किती बापू विनू हा तुझ्यासाठी काहीच करू शकलो ना रे पुता. माका माफ कर बेटा. माका माफ कर पुता. आता मागेले तितलेच रे ते. तू बरोबर जा पुता. तू बरोबर जा शेड्या. बापू बापू तुम्ही ना जाल्यार म्हाका कोण आसा रे बापू. बापू पयलीं म्हाका सदां कुड्डो म्हण कुडके मारते आसा रे बापू. तेगेली चूक ना ती पुता. म्हाका सुनेली ऊब आशिल्ली आणि तुका वयनेली. बापू हांव एक स्वप्न रंगयलो रे बापू. वयल्या रूपान म्हाका एक आई मेळटली. ज्या ल्हानपणाक आईच्या प्रेमाक हांव वंचीत जाल्लो ते वयनी पावन करतली म्हण. पण बापू ते मागेले स्वप्न तुळून गेले रे बापू. स्वप्न मनात एक इच्छा आशिल्ली आईली ना जाल्यार वयनीली तरी सेवा करची म्हण. पण ती मागेली इच्छा तुळून गेली रे बापू. इच्छा म्हाका या घरात वावटो येतल्या भाशेन दिसता रे. वावटो येतल्या भाशेन दिसता. आणि त्या वावटाळा पयले आमी खंय तरी पयलीच गेल्ले बरे. बापू आम्ही वहिनीक सांगितल्या भशेन वागल्यार जालें. आणि भाऊ कणी ह्या गोष्टी बद्दल काहीच सांगचे नका. आणि ताका हे सगळे सांगल्यार ताका खूप वाईट दिसतले रे बापू. आणि ताका दुःख दिवचे हे आमकां बरें दिसता रे बापू. बरें दिसता. म्हटल्यार हे सगळे तुका खबर आसा. हय बापू हे सगळे म्हाका खबर आसा. मागेल्या खोलयेंतल्यान हांव सगळें आयकलां रे बापू. सगळें. चल विनय
जाता ते बऱ्याक म्हण समजून उरिले दिवस कशी तरी खाड्या खूप दिवसांनी कशी काय केलं? अमेरिकात आपण प्रेसिडेंट आहे भविष्य पळव तिनच्यान किती खबर सांग किती केलं? युक्रेनात गेलो आणि तिनच्यान रशियात गेलो रशियातल्यान पळय पुतिनातले पुरा पळवून आयलो अरे भविष्य गो तू खूप बरं दिसत मला भाईला वार बी मला टाकीत तुका तो जॉनी लेवर सारखो ने आणि खूप दिसलास तू रुक्मिणी हो तू माका मगो मामा म्हण नका आणि गीत म्हण खबर जा तू मका खाली आणि तू एक गुरु म्हटल्यार मागेले मन गुरु त्यांचा गुरु माहिती आता त्याला चुकणी पूर्ण म्हणतायच्या काय ना? गुरु म्हण मी असे पूर्ण म्हणून कोणी पूर्ण म्हणताय जाऊन पडलं म्हणतात तशी सांग ना गो मग नाव गुरु ने हरकत ना पूर्ण म्हणतो तू काय गुरु म्हणायच्या तू मका गुरु म्हटल्या मन गुरु कन असे वडू लागतात खूप दिसांत काय एक प्रीतीन प्रेमान गिफ्ट आणला पळय माका शरम दिसता तुझ्याकडे घेऊची म्हणल्या मर तू बिगी रुको वो सुकू सुकू शरम वरम कुछ नहीं होता रुको गुरु मामा म्हणल्यावर तू माका प्यार करता पळय तुका प्यार करता आपण करता संत्र करता द्राक्ष भी करता कोणाचा मास्तर माझा हात फाटायला घेऊन लागला काय किती करते अगो मरू गो तो मास्तर अबळय हो पूर्ण असताना तू बिना का हाऊ मग त्या मास्तराला भविष्य पळत असे पलटून मान उडे का पळ काय टेन्शन नका पण त्या मास्तराक नाही बाय पगार बरा असा तो विषय मास्तराक पगार बरो असा तुला कुठे काय पगार आणि पळ मागेराकडे किती कमी असा रशियात भविष्य पाहून आलो अहो पूर्ण मामा भरपूर पैसा असा तू काच नाही माझ्याला कोण ना पुढे ना तू काच नाही सगळे त्याला नी कुर मामा हा आता लगीन जाता ते सांगता खरे तुझे शपथ कर पण ते आधी तुझ्या दोन घेतला पण तू शरम दाम गो घेऊचा घ्या आणि किती रुकू हो तुझ्याला प्रीतीन मागेले म्हणा सगळे हो तू सांगा मागेला किती लागला तो पुढे मार आणि हो मागेला उजव हां एक गाणे म्हणून तू महाराज थंड कर पायात हां होय होशी होय हां हां लग ए चला सुरू कर प्रेमने आम्ही
मस्त मस्त चाल निराळे रीत निराली तुगली रीत निराली तुगली मस्त मस्त चाल निराली आमगेल प्रेमाची बात सुरू कुकडुकू आमगेल प्रीतीची रात सुरू कुकडुकू आमगेल प्रेमाची बात सुरू कुकडुकू आमगेल प्रीतीची रात सुरू कुकडुकू मागे चढवा हातात नाचूक की नटी म्हणून त्याला आहे एका पुरून त्याका पुरून करण मागे चढवा पुरून करण मामा हा तुझे चढवाले भविष्य पळत असे मामा काय इतकं हळली गावात मागे चढू मिळेल भविष्य शाळेत बस गो चल आता शाळेत बस बाबा चल मोकाम खायचा मामा आणि बाबा म्हणतात अरे फटक्या भविष्य पळेता म्हणून सांगून मागे भविष्य पळेता मग ते सांगेल नाही मामा मामा मागे चूक झाली ह्याची नंतर तुला चढवायला लफड्या तुझा वाटणार खूप हुशार असतो मागेल चढवानी या गावच्या खायच्या चढवा डावे गळ्यात पळेशी तुझ्या तकल्याची केस कानपुरा वाडोभर फिरायचा अरे चोरा तू मागेल्या जीवनाची नवीन योग असा म्हणून सांगितली खय गेल रे तो खय गेल रे
आपली खंचा येतलो मामा येतलो काय बी नका तू काय घेऊन जातो मामा गडवाचं प्रेम बी तुगले आवडतं भाऊ जातो आवडतं भाऊ वाईट गेला खंचा तू मागेल भविष्य पळत लागून मागेल जीवनाची 3 ते 18-12 जाऊन गेले चोरा खंचा अहो एक बायलेकडे असो प्रेमाचा विषय काढलो त्या बायलेनं दादुमन नसताना मागे मुस्काटा 4-5 मारले कानपूर तिकडे तांबडी झाला मला त्यांनी मारली मामा अंग्यो अंग्यो इतकं बाहेर पळाय त्याच्याने प्रेम करतली गेले अबे हो तू काय माझ्या बाई काहीच कमी देता मागे पळे पळे ते गेले आणि ते गेले गुटुर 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 मामा तू हिंचाल वैतागी वैता वैता काल 4 मारल्यानं बोचूड बिचूड नागा वैताने चोरा खंचा मामा एक काळ तू गेलो आणि एक काळ मागे गेलो हे हे कुरमाम जाऊन येतात नाही हे मजेक फिरचे लोक हे सकाळच्या सालपर्यंत फिरतात आणि पूर मारतात आणि बस स्टँडवर बसून पैसे पुरा मोजतात आणि 90 मारून गप्प निघतात येऊ रात्री त्या कापती येऊ परत पण माझ्यासारखं साधा मनीस मिळत 6 पिशा घालचू लोक हे मी काही वाड्या काही बी घुसता की आता पळे का येता येता आता पळे का आता रूपा Thank you. Hi, Suresh. हॅलो अविनाश You are lucky. किद्या म्हटलं तुका रुपयातलं सुंदर बाल मिळेल आणि तशी बाल मिळाला तू नशिबा आणि अविनाश तू गेलं लग्न अजून झालं ना आणि म्हणल्यार म्हटलं हा बाले सुख दिवच्या बायलेक सुख म्हणून किती दितलो गावाले ते सुख तेच बायलेक बी सुख रे ना सुरेश ना तू केले भावना हे चुकीची आहे कारण विनय तू केला भाव तू भाव रुपाला भाव झालो म्हणून तू केला भाव झालो म्हणून रुपाला भाव झाला त्यांना विनयाला म्हणा रुपाबद्दल वाट होण्याची विचाराचे सहज अविनाश तोंड सांभाळून उलाय तुका उलोवच्याक सूट दिलं म्हणून भलतेच कितें उलयना का त्या निष्पाप जीवनात तू असे आरोप घालचे जाल्यार पाप लागतलो तुका तो कितलो जाल्यार बी मागेल भाव आणि तुझी पेक्षा त्याका खूप ओळखता तुझे सारखं ना कोण भाव आणि कोण भय या कलियुगात वावरतात या कलियुगात कोणालेच विश्वास कारण
कारण कोणा खयच्या टायमात खयची बोध येता ते सांगू जायना. हांव तुमगेला उदक भुलांगी गेलो आणि तुगेला भावा रुपाक तुमचे त्रास पळोवन म्हाका ते रावूंक जालना. पण रुपान माझ्याकडे कितें सांगला कितें सांगता सांगल्यार तुका वायट दिसतलें म्हण घबरावलो. पण अविनाश आमगेलो बापू असलो देव म्हणून या जगात कोण ना. आणि मागेल भाव तर अविनाश एक भांगरा तुकडो. सगळे दिशे सगळे दूध उरना उदार बी उरता. हे विश्वास नका हे उदार अल्लाह करचे जरा तेका हूस पक्षीच खबरदार मागेल बापू बदल आणि भावा बदल असे छोटे आरोप घालचे झाले. तुगेलो परिणाम वाईट जायचा अविनाश. अविनाश तू जर मागेल्या जीवनात खोदून घालतो प्रयत्न केला त्या खोदुळात तू ना जाऊन वयतलो. हे याद दवर तू. हे सगळे तुगेले ऐकून मागेल मन परिवर्तन जावचे जाल्यार असे दिसता जाल्यार तुका ते केन्नाच साथेना. आणि मागेल बद्दल तू पाप मनात पाप घालचे उरल्या ते केन्नाच साथेना. सुरेश रानाक उजो लागला ओली झाडा जळू नये. सुरेश तुगेल्या बायलेचो तुका कितलो विश्वास आसा. अविनाश खबरदार. आणि एक शब्द उलयत जाल्यार उलयता उलयता खूप हाते भायर वचू लागला तो. मिस्टर सुरेश हा उलयलो तुका उलयलोचो राग येतलो. पण एक लक्षात दवर सुंदर स्त्री दिसल्यानंतर पुरुषाले मन परिवर्तन जावचे हे सहज. खबरदार विनय. आणि एक शब्द जर तू तोंडान काढलो तर तुगेले हाड अलग आणि मांस अलग करून उडयतलो. सुरेश तू या अविनाशाला मुस्काटार मारला मुस्काटार. यो अविनाश तू गेलो अविनाश कसा करता पळय. कोणाला सोसरा विद्वास जावचे तेका कारण बायलच. सुरेश आणि तुगेली बायल मागेला महाजाळात शिरकून पडला. मिस्टर सुरेश हांव तुगेल्या जीवनात शनिवार पान प्रवेश केला. सुरेश हे तू विसर नका. तू घराकडे वाचून पळय. हा पळवच्या दृश्य पहिले रचून तुम्हाला.
बाळो हा एक चोर अन्याय रूपा सुरेशा बरोबर लग्न करते हे रूपा सुधारताने पण त्याचा काहीच उपयोग झाला ना बाळो काहीच उपयोग गेल्या आयुष्यात काढून अंधकार हा या जगातून काही उपयोग ना बाळो काही उपयोग मालक तुम्ही ना मला या घरात कोण असा मालक कोण असा बंगलो इष्टे आस्ती पोरं हे सगळे 2 दिवसाचे बाळो 2 दिवसाचे मागरे मन मिठी मारची सगळे फुकट बाळो सगळे त्या डोळे झाकून पडेला अंधकाराशिवाय काहीच ना बाळो काहीच ना मालक कृपा करते मी त्रास देते ना भांगरा गुणाचे लोक ते बाळो भांगरा गुणाचे और त्या देव घरात रूपा कृष्ण कारण रूपाला अंगात देवासारखे गुण ना बाळो देवासारखे गुण हिंगा सुकान खायले कोणते काय थोडे दिस ते का बेदारच झालाय आमगेले रूपा तिथले बी वाईट ना पण बाळो बाळो मागे एक भयानक दृश्य दिसू लागलं आणि त्या दिशा मागे एक भयानक मसला दिसू लागला आणि त्या मसलेने एक भयानक बाय रणचंडे आणि ते रणचंडे मागा उभा दिसता बाळो रूपा सारखे दिसता मला ते फळताला उतरलो आमगेले देव घरात रूपा देवा बचार उतरले ना बाळो ना मसनाटी रावची भूता त्यांना देवळात कारण एका मसनाटीची गोडी लागली होता बाळो मसनाटी गोडी गेल्या सुखात रूपाला सुखासाठी तो सुखा आणि विनय मध्ये आल्या त्यांना सुद्धा मारून उडत मान मला समाधान या मनुष्याला सण चिलते बी थोडी हात होता विनया तसे का दिला ते हा मागेला डोळ्यात पडेल बाळो मागेला डोळ्यात पडेल बाळो तू एक काम कर रूपा भिंगा आपण आम्ही त्याला समजावून सांगूया कदाचित ते गेल्या वागण्यात बदल झाल्याचा अरे मला तुम्ही मात्र विश्रांती घ्या हा आपण येता उचून येता